श्री शिवलीलामृत अध्याय 7वा। श्री गणेशाय नमो. श्री सरस्वत्यै नमो. श्री गुरुभ्यो नमो. श्री सांब सदाशिवाय नमो. जय जय किशोर चंद्रशेखरा. उर्वी घरेंद्र नंदिनीवरा. भुजंगभूषणा सप्तकर्नेत्रा. लीला विचित्रा तुझिया. भानुकोटी तेज अपरिमिता. विश्वव्यापका. विश्वनाथा. रमाधवप्रिया भूताधिपते अनंता. अमूर्तमूर्ता. विश्वपते. परमानंदा पंचवक्रा. परात्परा पंचदशनेत्रा. परमपावना पयफेनगात्रा. परममंगला परब्रह्मा. मंदस्मितवदन. दयाळा. षष्ठाध्यायी अतिनिर्मळा. सीमंतिनी आख्यानलीळा. स्नेहाळा तू वदलासी. श्रीधरमुख निमित्त करून. तुची वदलासी आपुले गुण. व्यासरूपे सुता स्थापून. रसिक पुराण सांगविसी. ऐसे ऐकता दयाळ. वदता झाला श्रीगोपाळ. विदर्भनगरी एक सुशीळ वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न. त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण. वेदमित्रास पुत्र सगुण. सुमेधा नामे जाहला. सारस्वतसुत सोमवंत. उभयतांचे मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञान बहुत. मुखोद्गत पुराणे. संहिता पदक्रम अरण ब्राह्मण. छंद निघंट शिक्षा जाण. ज्योतिष कल्प व्याकरण. निरुक्त पूर्ण. दशग्रंथी ऐसा विद्याभ्यास करिता. षोडश वर्षई झाली. तत्वता दोघांचे पिते म्हणती आता. बेटा नृपनाथ वैदर्भासी. विद्या दावुनी अद्भुत. मेळवावे द्रव्य बहुत. मग वधू पाहुनी यथार्थ. लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र. विदर्भरायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार. ओघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव. परी विनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव. धरा तुम्ही दोघेही. नैषपुरीचा नृपनाथ. त्याची पत्नी सीमंतिनी. विख्यात मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ. दंपत्यपूजा करी. बहु तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी. होवोनी जावे. ये क्षणी दिव्य अलंकार बहुत धनी. पूजील तुम्हा कारणे. तेथोनी यावे परतोन. मग मीही देईन यथेष्ट धन. माता पिता गुरुनृप वचन. कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर. हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषास स्त्री देखता साचार. सचैल स्नान करावे. पुरुषासी नारीवेश देखता. पाहणार जाती. अधपाता वेश घेणारही तत्वता. जन्मोजन्मी स्त्री होय. हेही परत्री कर्म अनुचित. तैसेची शास्त्र बोलत. त्याहीवरी आम्ही विद्यावंत. धाम अमित मिळवू. आमुची विद्यालक्ष्मी सतेज. तोषवू अवनीचे भुभुज. आमुचे नमुनी चरणांबूज. धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माय सद्गुणी. विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनू सांडुनी. निंद्य कर्म न करू कदा. मातापित्यांहुनी विद्या आगळी. संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी. देखोन्या जोडीती कर. विद्याहीन तो पाषाण देख. जिताची मृत तो शतमूर्ख. त्याचे न पाहावे मुख. जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघां लागुनी. माझे मान्य करावे. एवढे वचन. परम संकट पडले म्हणून. अवश्य म्हणती तेधवा. राये वस्त्र अलंकार आणून. एकासी स्त्रीवेश देऊन. सोमवारी यामिनी माझी जाण. पूजासमयी पातले. जे सकळ प्रमदांची. ईश्वरी जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. जीस देखोनी नृत्य करी. पंशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी. परिलज्जा पावती जीस देखोनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी. उपमा शोभे जेसी. तिने हे दंपत्य देखोनी. कृत्रिम पाहुनी हासे मनी. परिभावार्थ धरुनी चातुर्य खाणी. हर भवानी म्हणूनी पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन. षड्रसन्ने देत भोजन. शिवगौरी म्हणून नमस्कार करुनी बोळवी. जाता ग्रामपंथ लक्षुनी. पुढे भ्रतार मागे कामिनी. नाना विकार चेष्टा भाषणी. बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे एकांतवन. वृक्ष लागले निबीड सघन. मी कामानळे करून गेले आहाळून. प्राणपती तू वर्षोनी सुरतमेघ. शीतळ करी ममांग. मी नितंबिनी झाले अभंग. जवळी पाहे येऊनिया. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष. फेडी वस्त्र होय पुरुष. विनोद करीसी आसमास. हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होवोनी. मूर्छित मेदिनीवरी अंटाकीत. म्हणे प्राणनाथा धाव. त्वरित करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग. म्हणे हे नसते काय मांडिले सोंग. तुम्ही आम्ही गुरुबंधू. निःसंग ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलसी काये. माझे अवयव चाचपोनी पाहे. गेले पुरुषत्व लवल आहे. भोगी येथे मज आता. हाती धरुनी तयासी. आडमार्गे नेले एकांतासी. वृक्ष गेले गगनासी. पल्लव भूमिसी पसरले.
साल तमाल देवदार आम कदंबादी तरुवर त्यावनी नेवनी सत्वर म्हणे शंका सांडी सर्वही मी स्त्री तू व्रतार निर्धार नाही येथे दुसरा विचार येरू म्हणे हे न घडे साचार तुम्ही आम्ही गुरुबंधू शास्त्र पढलासी सकळ त्याचे काय हेची फळ परत्रसाधन सुकृत निर्मळ विचार करुनी पाहे पा आधीच स्त्री वरी तारुण्य परम निर्लज एकांतवन मिठी घाली गळा धावून देत चुंबन बळेची घेऊन या त्याचा हात म्हणे पाहे हे पयोधर कमंडलुवत तव तो झिडकारुनी मागे सारीत नसता अनर्थ करू नको धन्य धन्य ते पुरुष जनी परयोषिता एकांतवनी सभाग्य सधन तरुणी प्रार्थिता मन चळेना वृत्तीस नवे विकार तरी तो नर केवळ शंकर त्यापासी तीर्थई समग्र येवोनी राहती सेवेसी जनरहित घोरवनी द्रव्यघट देखिला नयनी देखता जाय वोसंडोनी तरी तो शंकर निर्धारे सत्यवचनी सत्कर्मी रत निगमागम विद्या मुखोद्गत इतुके आसोनी गर्वरहित तरी तो शंकर निर्धारे आपणा देखता वाम काढुनी निंदक विंदिती वाग्बाणी परी खेदरहित आनंद मनी तरी तो शंकर निर्धारे दुसरियाचे कोटदोष गुण देखे ऐके जरी अनुदित परी ते मुखास नाणी गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे न दिसे स्त्री पुरुष भान गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण न सांगे आपुले सुकृत तप दान तरी तो शंकर निर्धारे पैल मूर्ख हा पंडित निवडून येणे समान पाहत कीर्ती वाढवावी नावडे मनात तरी तो शंकर निर्धारे अभ्यासिले न मिरवी लोकात शिष्य करावे हा नाहीच हैत कोणाचा संत नावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे विरोनी गेल्या चित्तवृत्ती समाधी अखंड गेली भ्रांती अर्थ बुडालिया नाही खंती तरी तो शंकर निर्धारे श्रीधर म्हणे ऐसे पुरुष ते ब्रह्मानंद परमहंस त्यांच्या पायींच्या पादुका निशेष होऊनी राहावे सर्वदा वेदमित्र पुत्र साधू परम धैर्य शस्त्रे निवटोनी काम म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम विचार करू या गोष्टीचा ऐसे बोलोनी सारस्वत पुत्र स्त्रीरूपे सदना आणिला सत्वर श्रोत केला समाचार गतकथार्थ वर्तला जो सारस्वते मांडिला अनर्थ रायाजवळी आला वृक्षस्थळ बडवीत म्हणे दुर्जना तुवा केला घात हत्या करीन तुझवरी वेदशास्त्र संपन्न एवढाची पुत्र मज लागून अरे तुवा निर्वंश केला पूर्ण काळे वदन झाले तुझे विदर्भ अधोगत मुख पाहात म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य शिवमाया परम अद्भुत अघटित कर्तृत्व तेचे राये मिळवुनी सर्व ब्राह्मण म्हणे सतेज करा अनुष्ठान द्यावे यासी पुरुषत्वा आणून तरीच धन्य होईन मी विप्र म्हणती हे ईश्वरी कळा आमुचेनी न पालटे भूपाळा तेव्हा विदर्भराव तैवेळा आराधिता झाला देवी ते हवन मांडिले दुर्धर राव सप्तदीन निराहार देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर मग बोले विदर्भ तो म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश यासी पुनः करी पुरुष देवी म्हणे ही गोष्ट निशेष न घडे सहसा कालत्रयी निःसीम पतिव्रता सिमंतिनी परम भक्त सद्गुणखाणी तिचे कर्तृत्व माझेनी न मोडवे सहसाही या सारस्वतासी दिव्यानंदन होईल सत्य वेदपरायण ईस सुमेधा वर जाण लग्न करुनी देजे देवीच्या आज्ञेवरून त्यासीच दिधले लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र जाहला सारस्वता धन्य सिमंतिनीची शिवभक्ती उपमा नाही त्रिजगती जिचे कर्तृत्व हैमवंती मोडू न शके सर्वथा सूत म्हणे ऐका सावधान अवंतीनगरी एक ब्राह्मण अत्यंत विषयी नाम मदन शृंगार सुगंधमाल्य प्रिय पिंगला नामे वेशा विख्यात तिसी झाला सदारथ सांडुनी ब्रह्मकर्म समस्त माता पिता त्यागिली धर्मपत्नी टाकुनी दुराचारी तिच्याच घरी वास करी मध्यमांसरत अहोरात्री कामकर्दमी लोळत करावया जगद उद्धार आपणची अवतरला शंकर ऋषभनामे योगीश्वर होवोनी विचरत महिवरी आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दोहखे संकटे निवारित पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला तो शिवयोगींद्र दृष्टी देखोन दोघेही धावती धरिती चरण षोडशोपचारे करून सप्रेम होऊन पूजिती शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्धा चतुर्विध अन्य उत्तम स्वाद भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिधली करुनिया दिव्य शेस निजविला तो शिवयोगीराज तळहाते मर्दिती दोघे चरणांबूच सुपर्णाग्रजुदय होय तो एक निशी क्रमोनी जाण शिवयोगी पावला अंतर्धान दोघे म्हणती उमारमण देऊनी दर्शन गेला आम्हा मग पिंगला आणि मदन
कालांतरी पावली मरण, परी गाठीस होते पूर्वपुण्य, शिवयोगी पूजनाचे, दाशारदेशीचा नृपती, वज्रबाहू नामे विशेष कीर्ती, त्याची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची, तो मदन नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन, सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेशा जन्मली, कीर्ती मालिनी, तिचे नाव, पुढे कथा एका अभिनव, इकडे सुमतीचे पोटी भूदेव, असता विचित्र वर्तले, तिच्या सवती होत्या अपार, ही पट्टराणी ईस होईल पुत्र, त्याही तीस विष दुर्धर, गर्भिणी, असता घातले, तीस तत्काळ व्हावा मृत्यू, परी लोग लागला, झाली प्रसूत, विष अंगावरी फुटले बहुत, बाळकासहित जननीच्या, क्षते पडली झाले व्रण, रक्त पू गळे रात्रंदिन, राये, बहुत वैद्य आणून, औषधे देता बरे नव्हे, रात्रंदिवस रडे, बाळ, सुमती राणी शोके विव्र, मृत्यूही नोहे व्यथा, सबळ, बरी नव्हेची सर्वथा, लेकरू सदा करी रुदन, रायासी, निद्रा न लागे रात्रंदिन, कंटाळला मग रथावरी घालून, घोर काननी सोडिली, जेथे मनुष्याचे नाही दर्शन, वसती, व्याघ्र सर्प दारुण, सुमता बाळक कडे घेऊन, सव्य अपसव्य, हिंडतसे, कंटक पाषाण रुतती चरणी, मूर्छा येऊनी पडे, धरणी, आक्रंदे रडे परी न मिळे पाणी, व्रणे करुनी अंध, तेके, म्हणे जगदात्म्या कैलासपती, जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती, भक्तवज्रपंजरा तुझी कीर्ती, सदा गाती निगमागम, जय जय त्रिदोषशमना त्रिनेत्रा, जगदंकुरकंदा पंचवक्त्रा, अजज्यता पयफेनगात्रा, जन्मयात्रा चुकविका, अनादिसिद्धा, अपरिमिता, मायाचक्रचालका सद्गुणभरिता, विश्वव्यापका, गुणातीता, धाव आता जगद्गुरु, ऐसा धावा करिता सुमती, तव वनी सिंह व्याघ्र गर्जती, परम भयभीत होऊनी चित्ती, बाळासहित क्षिती पडे, श्रावणारितनये नेऊन, वनी सांडिले, उर्वी गर्भरत, की विरसेन स्नुषा घोर कानन, पती वियोगे, सेवी जैसे, सुमताची करुणा ऐकून, पशु पक्षी करीती रुदन, धरणी पडता मूर्छा येऊन, वृक्ष पक्षी छाया करिता ती, चंचू भरून या जळ, बाळावरी शिंपितो वेळोवेळ, एकी मधुर, रस आणोनी स्नेहाळ, मुखी घालोनी तोषविती, वनगाई स्वपुच्छे करुनी, वारा घालितो रक्षिती रजनी, असो यावरी जे राजपत्नी, हिंडता अपूर्व वर्तले, तो वृषभभार वने घेवोनी, पंथे, जाता देख नयनी, त्याची या संगे करुनी, वैश्यनगरा पाली, तेथील अधिपती वैश्य साचार, त्याचे नाव पद्माकर, परम, सभाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा, तेने सुमतीस वर्तमान, पुसिले तू कोठील कोण, तिने जे वर्तले मुळीहून, श्रुत, केले तयाते, ते ऐकुनी पद्माकर, त्याचे अश्रुधारा स्रवती, नेत्र, श्वासोच्छ्वास टाकुनी घोर, म्हणे गतो थोर कर्माची, वज्रबाहूची पट्टराणी, पतिव्रता अवनीची स्वामिनी, अनाथापरी हिंडेवनी, दीनवदन आली येथे, मग पद्माकर म्हणे, सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती, शेजारी घर देऊनी, अहोराती, परामर्श करीत येचा, बहुत वैद्य आणून, देता, झाला रसायन, केले बहुत प्रयत्न, परी व्याधी न राहेची, सुमती म्हणे ताता, श्रीशंकर वैद्य न होता, कवणासही, हे व्यथा, बरी न होय कल्पांती, असो पुढे व्यथा होता, कठीण, गेला राजपुत्राचा प्राण, सुमती शोक करी दिनवदन, म्हणे रत्न गेले माझे, पद्माकर शांतवी बहुता रीती, नगरजन मिळाले सभोवती, तो निशांती उगवला गभस्ती, तेवी, शिवयोगी आला तेथे, जैसे दुर्बळाचे सदन शोधित, चिंतामणी, ये अकस्मात, की क्षुधेने प्राण जात, तो क्षीराब्धी, पुढे धाविन्नला, पद्माकरे धरिले चरण, पूजिला दिव्यासनी, बैसवून, त्यावरी सुमतीप्रती दिव्य निरूपण, शिवयोगी, सांगता झाला, म्हणे वत्से सुमती ऐक, का हो रडसी करिसी, शोक, तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्रजनक, कोठे आहेत सांग, पा, आलीस 84 लक्ष योनी फिरत, तेथींचे स्वजन, सोयरे आप्त, आले कोठून गेले कोठे त्वरित, सांग मजपाशी, वृतांत हा, तू नाना योनी फिरसी, पुढेही किती फेरे, घेसी, कोणाचे पुत्र तू का रडसी, पाहे मानसी विचारुनी, शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुळाभिमाने, नाचती प्राणी, परी आपण उत्पन्न कोठुनी, ते विचारुनी, न पाहती, त्वा पुत्र आणिला कोठून, कोण्या स्थळा गेला, मृत्यू पावोन, तू आणि हे अवघे जन, जातील कोठे कवण्या, देहा, आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षणभंगूर नाशवंत, तरी, तू शोक करीसी व्यर्थ, विचारुनी मनी पाहे पा, आत्मा, अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधू सूत, शरीर कारणे, शोक करीसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे,
जळी उठती तरंग अपार, सवेचू फुटती क्षणभंगूर, मृगजळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी, चित्रींच्या वृक्षछाये बैसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जाळिले सदन, तेथे गंगा लिहिली सहितमीन, कोण वाहोनी गेला तेथे, वंध्या सुते द्रव्य आणून, विष्मकन्या मारुतीस देऊन, गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणे लाविले, वाऱ्याचा मंडप शिवून, सिकतादोरे बांधिला आवळून, शुक्तिकारस्ताचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरियेले, कासवीचे घालून घृत, मृगजळीचे मीन पाजळती पोत, ते चरणी नुपुरे बांधोनी नाचत, जन्मांध पाहत बैसले, अहिकर्णींची कुंडले हिरोनी, चित्रींचे चोर आले घेवोनी, हा प्रपंच लटिका मुळीहुनी, तो साच कैसा जाणावा, मुळीच लटके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ, केशतरूचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले, सकळ रोगाचे भांडार, कृमिकीटकांचे माहेर, की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे, मूत्र श्लेष्म मांसरक्त, अस्थींची मोळी चर्मवेष्टीत, मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे, ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र, क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुकेनी पावन केवी होय, शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती, कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे, सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत व्रतार, अवघा हा मायापूर, सावध सत्वर होई, का जयाचे हे सकळ लेणे, मागता देता लाजिरवाणे, तनुघर बांधिले त्रिगुणे, 5 वासे आणूनिया, याचा भरवसा नाही, जाण केधवा लागेल न कळेयान, की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तवतगे, मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ, अहा प्राणी पापी सकळ, धन धान्य पुत्र इच्छिती, गंगेमाची काष्ठे मिळती, एकवट होती मागुती, बिघडती, तैसी स्त्रीपुरुषे बोलीजेती, खेळ मुळीच असत्या, हा वृक्षापरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती, आणि क्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जाण पा, पथेक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठुनी जात, सोयरे बंधू आप्त, तैसेची जाण निर्धारे, मायामय प्रपंच वृक्षी, जीव शिव बैसले 2 पक्षी, शिव समाधान सर्वसाक्षी, जीव भाक्षी विषय फळे, ती भक्षिताची भुलोनी गेला, आपण आपणासी विसरला, ऐसा अपरिमित जीव भ्रमला, जन्ममरण भोगीतसे, त्यामाजी एखादा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिघत, मग तो शिव होवोनी भाजात, शिवालागी अत्यादरे, ऐसे ऐकता दिव्या निरूपण, पद्माकर सुमती उठोन, अष्टभावे दाटोन, वंदिती चरण तयाचे, म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय न करीसी इच्छे करून, तू साक्षात उमारमण, भक्तरक्षणा धावलासी, मग मृत्युंजय मंत्र, राजयोगी, सुमतीस सांगे शिवयोगी, मंत्रून भस्म लाविता, अंगी, व्यथारहित चाहली ते, रंभा उर्वशीहून वहिले, दिव्य शरीर तिचे झाले, मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तत्काळ, व्रणव्यथा जावोनी सकळ, 32 लक्षणी, झाला बाळ, मग शिवध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले, परेस झगडता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण, तैसी दोघे, दिव्यरूप जाण, होती झाली ते काळी, आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य धन्य गुरुमंत्र, काळ मृत्युभय अपार, त्यापासूनी, रक्षी गुरुनाथ, गुरुचरणी रथ होती सदा, त्यासी खेची, भवभयापदा, धनधान्यांसी नाही मर्यादा, वेद खेदा वारिले, बाळ चरणावरी घालोनी, सुमती लागे सप्रेम चरणी, म्हणे, सद्गुरु तुझवरुनी, शरीर सांडणे हे माझे, या शरीराच्या पादुका करून, तुझी या दिव्यचरणी लेववीन, तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती, मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्यद्भूत, तुझी या पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा, त्रिभुवनभरी होईल कीर्ती, निजराज्य पावेल पुढती, भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण, थोर होय भद्रायू बाळ, तववरी, क्रमी येथेची काळ, मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ, निष्ठा, धरुनी करीत जा, हा राजपुत्र निश्चित, लोकांशी प्रगटो, नेदी मात, हा होईल विद्यावंत, चतुःपष्टिकळा प्रवीण, ऐसे शिवयोगी बोलून, पावला तेथेची अंतर्धान, गुरुपदांबूच, आठवून, सुमती सद्गत क्षणक्षणा, पद्माकरासी सुख अत्यंत, सुनय पुत्राहुनी बहुत, भद्रायू त्यासी आवडत, सदा, पुरवीत लाड त्याचा, पद्माकरे आपुली संपत्ती वेचून, दोघांचे केले मेखलाबंधन, दोघांसी भूषणे समान, केले, संपन्न वेदशास्त्री, 12 वर्षांचा झाला बाळ, धीर,
गंभीर परम सुशीळ मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठत सादर पदरी पूर्वसुकृताचे पर्वत शिवयोगी प्रगटला अकस्मात सुमती भद्रायू धावत पाय झाडीत मुक्तकेशी नयनोदके चरणक्षालन केशवसने पुसिले पूर्ण जे सुगंध भरीत जाण स्नेहतेची लाविले वारंवार करीती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करून षोडशोपचारी पूजन सोहळा करीती अपार स्तवन करीतसे तेव्हा सुमती प्रसादे करून मी पुत्रवंती यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवितसे श्रुती स्मृती पुराणोक्त पाही धर्मनीती वर्तत जाई माता पिता गुरुपायी निष्ठा असो दे सर्वदा गोभूदेव प्रजापाळन सर्वाभूती पहावा उमारमण वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसाही न सांडावे विचार केल्या वाचून या सहसा न करावी अनक्रिया मागे पुढे पाहून या शब्द बोला कुशलत्वे काळ कोण मित्र किती कोण द्वेषी शत्रू किती आय काय खर्च किती पाहावे चित्ती विचारून या माझे बळ किती काय शक्ती आपुले सेवक कैसे वर्तती यश की अपयश देती पहावे चित्ती विचारुनी अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र पशु कृषी धन विद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणाक्षणा लेकरू भार्या हरिदास सदन गृहवार्ता रोगविशेष येथे उपेक्षा करिता निशेष हानी क्षणात होत पई ज्या पंथे गेले विद्वज्जन आपण जावे तोची पंथ लक्षून माता पितायती निंदा जाण प्राणांतीही न करावी वैश्वदेव समयी अतिथी आलया त्यासी न पुसावी याती अन्नवस्त्र सर्वाभूती द्यावे प्रीत्यर्थ शिवाची या परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण करावे गोब्राह्मण रक्षण सत्य सुजाण म्हणती तया निंदा वाद टाकोन सर्वदा कीजय शिवस्मरण तेची म्हणावे मौन शिवसेवन तपथोर परदारा आणि परधन हे न पहावे जैवी वमन करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोवी प्रसेवन श्रवण मनन निजध्यास पूर्ण अनालसे करावी सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा काम पूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण परियोषितेसी क्रोधे दंडावे शत्रुसी साधू विप्रांसी नमीजे सदा द्वेषियांसी धरावा माद संतभक्तांसी नम्रता आभेद संसाररिपुसी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वाभूती दुर्जनासी दंभ दाविजे भल्याचे पदरज वंदिजे अहंकारे पृथ्वी जिंकिजे निरहंकार द्विजांसी वाचा सावध शिवस्मरणी पाणीसार्थक दाने करुनी पाद पावन देवालयात रागमनी नित्य शिवध्यानी बैसावे पुराणश्रवणी श्रोत्र सादर त्वचा संत आलिंगनी पवित्र सार्थक शिवध्यानी नेत्र जिवेने स्तोत्र वर्णावे शिवनिर्माल्यवास घेजे घ्राणी ये रीती इंद्रिये लावावी भजनी दीन अनाथ ज्ञान देखोनी तयावरी कृपा कीजे ईश्वरी प्रेम संतांसी मैत्री देवाचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी युक्तनिद्रा युक्ताहारी मृगया करी परम नीतीने अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्यदान धृती वर्धमान असावी आपुले वित्त आयुष्य गृहच्छिद्र मेथून औषध सुकृत मंत्र दानमान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे नष्ट पाखंडी षटधूर्त पिशून तस्कर जार पतेत चंचळ कपटी नास्तिक अनृत ग्राम्य सभेसी नसावे निंदक शिवभक्त उच्छेदक मद्यपानी गुरुतल्पक मार्गपीडक कृत धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे दाराधन आणि पुत्र यांसी आसक्त नसावे अणुमात्र अलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे बंधू सोयरे श्वशूर स्वजन यांसी स्नेह असावा साधारण भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावी करावे रुद्राक्षधारण मस्तकी कंठी दंडी करभूषण गेलिया प्राण शिवपूजन सर्वथही न सांडावे शिवकवच सर्वांगी लिव शिकवी शिवयोगी भस्मचर्चिता रणरंगी शस्त्रास्त्रबाधा न होय काळमृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय उपासन आताताई मार्गघ्न ब्रह्मघ्न यांसी जीवे मारावे सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडूनी ऐकावे महापर कुयोग श्राद्धदिनी व्यतिपत वैघृती संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन न करावे सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान अपात्री दाने दारिद्र्य पूर्ण शास्त्रप्रमाण जाणीजे वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण दान दिधल्याचे पाळण
करिता पुण्य त्रिगुण होय, अपूज्याचे पूजन, पूज्य त्याचा अपमान, तेथे भय दुर्भिक्ष मरण, होते जाण विचारे, महाडोही उडी घालणे, महापुरुषासी विग्रह करणे, बळवंतासी स्पर्धा बांधणे, ही द्वारे अनर्थाची, दाने शोभे सदा हस्त, कंकणमुद्रिका भार समस्त, श्रवणी कुंडले काय व्यर्थ, श्रवणसार्थक श्रवणेची, ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती, औदार्य गुण संपत्ती, सफल जीवित्व तयाचे, देईन अथवा नाही सत्य, हे वाचेसी असावे व्रत, विद्यापात्रे येती अमित, सद्य, दान त्या दिजे, विपत्तिकाळी धैर्य धरी, वादी जयवंत, वेखरी, युद्ध माझी पराक्रम करी, याचकांसी पृष्ठी न दाविजे, ब्राह्मण मित्रपुत्रांसमवेत, तेची भोजन उत्तम यथार्थ, गजतुरंगासहित पंथ, चालणे तेची श्रेष्ठ होय, ज्या लिंगाचे नाही पूजन, तेथे सांक्षेपे पूजा करावी जाऊन, अनाथ प्रेत संस्कार जाण, करणे त्या पुण्यासी पार नाही, ब्रह्मद्वेषा एवढे विशेष, मारक नाही कदाविश, सत्यमागम, रात्रंदिवस, तुच्छ सुधारस त्यापुढे, प्रतापे न व्हावे, संतप्त, परसौख्ये हर्षभरीत, सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत, तोची भक्त शिवाचा, पाषाण नाम रत्ने व्यर्थ, 4 रत्ने आहेत पृथ्वीत, अन्न उदक सुभाषित, औदार्य रत्न, चौथे पै, वम कोणाचे न बोलावे, सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे, भाग्याभाग्य येत स्वभावे, स्वधर्म ध्रुव न ढळावा, पूर्वविरोधी विशेष, त्याचा न धरावा विश्वास, गर्भिणी पाळी गर्भास, तेवी प्रजा पाळिका, गुरु आणि सदाशिव, यासी न करावा भेदभाव, भाग्यविद्या गर्भ सर्व, सोडूनी द्यावा जाणपा, नराची शोभा स्वरूप पूर्ण, स्वरूपाचे सद्गुण आभरण, गुणाचे अलंकार ज्ञान, ज्ञानाचे भूषण क्षमा शांती, कुलशील विद्याधन, राज्यत अप्रूप यौवन, या अष्टमध्ये करून, मन भुलू न द्यावे, ऐसा नानापरी शिवयोगी, बोधिता झाला भद्रायू लागी, हे नीती ऐकता जगी, साकडे न पडे सर्वथा, 7वा अध्याय गिरी कैलास, यावरी वास्तव्य, करी उमाविलास, पारायण प्रदक्षिणा करीती विशेष, निर्दोष यश जोडे तया, की हा अध्याय हिमाचळ, भक्तिभवानी कन्या वेलाळ, तीसी वरुणी पयफेंधवल, श्वशुरगृही राहिला, पुढील अध्यायी कथा सुरस, शिवयोगी दया करील भद्रायूस, ब्रह्मानंदे निशी दिवस, श्रवण करोत विद्वज्जन, भवगजविदारक मृगेंद्र, श्रीधरवरद आनन समुद्र, तो शिव ब्रह्मानंद यतींद्र, जो सद्गुरु जगदात्मा, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, सप्तमाध्याय गोढा इति सप्तमोध्यायः समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.